tan 90 इन्फिनिटी होत जाते म्हणजे थीटा जितका वाढेल तेवढी टॅनची व्हॅल्यू वाढते आणि इन्फिनिटी होत जाते. सो याच्यात रेफरन्स म्हणून एक्झाम्पल म्हणून आपण वेल ऑफ डेथ मी तुम्हाला मागे सांगितलं होता. तर वेल ऑफ डेथची जे सरफेस राहते जे हिंगल जाते तो बऱ्यापैकी वरती उंच राहते, वरती राईज केला राहते. ओके, बट तुम्ही जसा पुन्हा वरती उचलत जाल मीन्स ग्रेटर दॅन 45 डिग्री इट स्पीड बिकम इन्फिनिटी और मॅक्झिमम होत जाते. ओके, सो दिस आर द सम examples by which you can explain the minimum velocity and maximum velocity. Now next point is and last point of this topic is the point number E, that is the most safe Schmidt's equation kasa create hote. Okay, so just take these equations, that is equation number 1.3 according to the textbook and equation number 1.4 that is for the maximum and minimum velocity. From these equations we can derive the most safe speed. So how you can read out? Okay, in both equation when you put atapareta apan mu s is equal to tan theta put kela, mu s is equal to cot theta put kela, but what happen when we put mu s is equal to 0? Now what is the mu s is equal to 0? This equation have a meaning that the coefficient of static friction is 0. Now coefficient of static friction is 0 is for which surface? तर कोणत्या सर्फेस साठी राहते? द सर्फेस विच इज व्हेरी स्मूथ और फ्रिक्शन लेस. ओके, म्यूएस ची व्हॅल्यू जितकी जास्ती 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 1 राहते, बट 0, 0.1, 0.2, 0.3 लाईक दिस. ओके, म्यूएस ची व्हॅल्यू जितकी ग्रेटर राहील तेवढा तो सर्फेस जास्ती रफ राहते अँड म्यूएस ची व्हॅल्यू जेवढी कमी म्हणजे 0 तेवढा तो सर्फेस स्मूथ राहील. सो वेन वी कन्सिडर द म्यूएस इज इक्वल टू 0 फॉर अ गिवन रोड दॅट सर्फेस इज व्हेरी स्मूथ. ओके, और फ्रिक्शनलेस, देयर इज नो रफनेस ऑन द रोड. ओके, एंड योर व्हीकल कैन मूव ऑन दैट सरफेस वेरी सेफली एंड विदाउट एनी डैमेज. म्हणजे इमेजिन कर अगर काही त्याच्यावर रफनेसच नाही आहे तर ऑब्व्हियसली टायर्स वगैरे डॅमेज होणार नाही. ओके, सो म्यूएस इज इक्वल टू 0, पुट दिस व्हॅल्यू इन दिस बोथ द इक्वेशन. सो व्हाट हॅपन फॉर द फर्स्ट इक्वेशन मिनिमम स्पीड काय होईल? तर म्यूएस ची व्हॅल्यू 0 पुट करा. सो काय होईल? टॅन थीटा मायनस 0, नो नीड टू राईट म्यूएस. एंड इन द डिनोमिनेटर म्यूएस व्हॅल्यू 0 पुट करा, तर 0 इंटू टॅन थीटा 0 म्हणजे खाली फक्त 1 राहील. सो टॅन थीटा डिवाइडेड बाय 1, ओनली टॅन थीटा इज देअर. सो वी गेट द व्हॅल्यू एज आर जी टॅन थीटा ओनली. ओके, नाउ फॉर द इक्वेशन सेकंड इक्वेशन दॅट इज मॅक्झिमम स्पीड. ओके, पुट दिस व्हॅल्यू म्यूएस इज इक्वल टू 0 इन द इक्वेशन ऑफ मॅक्झिमम स्पीड. हियर ऑल्सो म्यूएस व्हॅल्यू 0 पुट करा, टॅन थीटा प्लस 0, ओनली टॅन थीटा इज देअर. हियर म्यूएस व्हॅल्यू 0 पुट करा, 0 इंटू टॅन थीटा, अगेन 0 इंटू टॅन थीटा बिकम 0, सो 1 मायनस 0 ओनली 1 इज देअर. सो ओनली टॅन थीटा बाय 1, टॅन थीटा बाय 1 मीन्स सिम्पली टॅन थीटा इज देअर. ओके, नाउ सी बोथ द इक्वेशन्स. सो विच बोथ इक्वेशन फॉर मिनिमम वेलॉसिटी एंड फॉर मॅक्झिमम वेलॉसिटी? द राईट हँड इज सेम, दॅट इज अंडर रूट ऑफ आर जी टॅन थीटा. मीन्स व्हॉट इज द मिनिमम ऑफ दिस बोथ द इक्वेशन? द मोस्ट सेफ स्पीड, का जे मिनिमम पण नाही आहे जे मॅक्झिमम पण नाही आहे ते सेम आहे. कोणत्याही व्हेकल साठी, कोणत्याही व्हेकल साठी इन द सेन्स या दोन्ही इक्वेशन मध्ये यम येत नाहीये, मास ऑफ द व्हेकल इज नॉट नेसेसरी. ओके, मीन्स व्हॉट एव्हर द व्हेकल, हेवी व्हेकल और लाईट वेटेड व्हेकल. ओके, फॉर एनी व्हेकल फॉर अ गिवन रोड, कोणत्याही रोड साठी, त्या दिलेल्या रोड साठी, इफ म्यूएस इज इक्वल टू 0 और नियर अबाउट 0 दॅट इज व्हेरी स्मूथ सर्फेस. ओके, फ्रिक्शनलेस सर्फेस आहे, त्या फ्रिक्शनलेस सर्फेस वरून जर मूव्ह होत असेल तर त्याची मिनिमम मॅक्झिमम स्पीड कन्सिडर न करता मोस्ट सेफ स्पीड किती राहू शकते? इट इज अंडर रूट ऑफ आर जी टॅन थीटा अँड विदाउट एनी डॅमेज बिकॉज देर इज नो फ्रिक्शन. सो विदाउट एनी डॅमेज द व्हेकल कॅन टेक द टर्न ऑन दॅट बँड रोड व्हेरी सेफली. बट ऑब्व्हियसली हियर विच पार्ट इज नेसेसरी? थीटा इज नेसेसरी. ओके, विदाउट थीटा इफ वी कन्सिडर थीटा 0, थीटा 0 मीन्स व्हॉट? नो अँगल ऑफ बँकिंग. नो अँगल ऑफ बँकिंग मीन्स इनर रेंज अँड आउटर रेंज आर बोथ आर एट द सेम लेवल. सेम लेवल जर असेल 0 पुट करून पाहायचं, का होईल? टॅन 0 0, मॅक्झिमम स्पीड मिनिमम स्पीड दोन्ही 0 होईल. सो जर लेवल रोड जर असेल, लेवल रोड मीन्स हॉरिझॉन्टल रोड, तशा रोड वरून व्हेकल जात आहे का होईल? तर तो एक म्हणतो विदाउट फ्रिक्शन जर नसेल तर तो जाऊ मूव्ह होत नाही. मूव्ह होत नाही म्हणजे सेफली मूव्ह होऊ नाही शकत. ओके, तो खूप स्लोली त्या दुसऱ्या कोणत्या पद्धतीने पास करावा लागतो. बट मेन इट इज द बँड रोड मीन्स देर इज सम अँगल बाय विच द आउटर इज राइज. ओके, दे इवन दो द सर्फेस इज व्हेरी स्मूथ दे ऑल्सो द व्हेकल कॅन मूव्ह सेफली फ्रॉम दॅट रोड अँड दॅट सेफ स्पीड इज इक्वल टू अंडर रूट ऑफ आर जी टॅन थीटा. सो हियर बँकिंग ऑफ रोड दिस टॉपिक इज टोटली कम्प्लीटेड अँड द नेक्स्ट पॉइंट इज द कॉनिकल पेंडुलम दॅट विल बी कव्हर्ड इन द नेक्स्ट व्हिडिओ. थँक्यू.